श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून आणि इंदिरा गांधी व्यापारी संकुल, संत गाडगेबाबा भाजी मंडई, राष्ट्रीय एकात्मिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक गणेशोत्सव ठिकाणी 24 ते 28 सप्टेंबर या कालावधीत विविध भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या सांस्कृतिक कार्यक्रमांचा शुभारंभ करण्यात आला। गणपतीच्या आगमनाने नाथपाई व्यासपीठावरचे कार्यक्रम पुन्हा सुरू होणं ही भाग्याची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळेच आजपासून कार्यक्रम सुरू केलेले आहेत। खरं तर आयत्याला 5व्या दिवशी ठरलं, 5व्या दिवशी खरं तर विसर्जन व्हायचं होतं, पण मी त्यांना सांगितलं की आपली 11 दिवसाची परंपरा आहे तुम्ही ठेवा आणि त्याच्याचबरोबर वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवा। त्यानिमित्ताने उद्यापासून अधिक मोठ्या प्रमाणात सहभाग वाढेल अशी मला खात्री आहे आणि रात्रीच्या वेळेला भजन, त्याच्यानंतर भजन आणि भजनाच्या नंतर धर्मस्तुती कार्यक्रम तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि शेवटी गणपतीचा उत्सव हा उत्साहाने साजरा करायचा असतो आणि त्याच्यामुळे गणरायाच्या आगमनाने अनेक वर्ष रेंगाळलेलं हे काम पूर्ण होतं याचा सुद्धा मला आनंद आहे। मी पालकमंत्री असताना या कामासाठी पैसे दिलेले होते कारण इथे अकॉस्टिकचा प्रॉब्लेम होता आणि एअर कंडिशनिंग हे याचं वातानुकूलित सुद्धा झालेलं आहे आणि खुर्च्यांचा उत्सव चालू आहे। लवकरात लवकर इतर ज्या कार्यक्रम आहेत एकदा सगळी कामं पूर्ण झाली की पूर्ण वेगाने हे सभागृह उपलब्ध होईल याची मला खात्री आहे आणि सावंतवाडीमध्ये ही जी सेवा मध्यंतरी खंडित झालेली होती कारण वेगवेगळ्या एजन्सीज होत्या आणि त्याच्यामुळे कामाला योग्य ती गती प्राप्त होत नव्हती, आता तशी प्राप्त झालेली आहे। लवकरात लवकर हे काम येत्या 8-15 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर रेग्युलरली हा सभागृह सर्वांना होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।